नमस्कार, दीप्स किचन मराठीमध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण खारी शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतला आहे, 10 चमचे तेल घेतले, ह्या पोहे खायचे 10 चमचे मी तेल घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे घेतलेत, 1 चमचा ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे आणि शंकरपाळी तळण्यासाठी तेल लागणार आहे. सगळ्यात आधी आपण जिरे, ओवा, मीठ आणि तेल मैद्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. सगळ्यात आधी मी जिरे घालणार आहे, ओवा घालणार आहे. ओवा मी हातावरती थोडा चोळून घेणार आहे, म्हणजे वास छान येतो ओव्याचा. ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घेऊ शकता. आणि हे तेल वापरणार आहे मी. तेलाचं मोहन गरम केलेलं नाही आहे, तुम्ही गरम करूनही घेऊ शकता. मी असंच वापरलं आहे. आता आपण हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया. तेल सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. मी चांगलं व्यवस्थित आता मिक्स करून घेते. तेल चांगलं मिक्स करून झालेलं आहे, पिठाचा चांगला असा मुटका तयार होतो आहे. आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. पीठ म्हणजे चांगल्या कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात शंकरपाळ्या. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरीला पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही आहे, थोडं थोडंच वापरायचं आहे. आपण चांगला घट्ट गोळा मळून घेतो आहे. आपलं पीठ भिजून झालेलं आहे. मी थोडासा तेलाचा हात लावला आहे वरती आणि पुन्हा एकदा छान मळून घेतलं आहे. साधारण एवढं पीठ भिजवायला मला हा काचेचा 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. 10 मिनटानंतर आपण शंकरपाळी तयार करून घेऊयात. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण पीठ काढून घेऊयात. आता पीठ चांगलं आहे, एकजीव करून घेऊया. आणि आता ह्या पिठामधला एक उंडा काढून घेते मी. चांगला उंडा काढून घेतलेला आहे आपण एक. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये ठेवते आणि एक छान पोळी लाटून घ्यायची. आपल्याला पातळ पोळी लाटायची, एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची. गोड शंकरपाळीसारखी जाड पोळी लाटायची नाही आहे, पातळ लाटायची, म्हणजे छान कुरकुरीत होतात शंकरपाळ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त जिरे किंवा फक्त ओवाही वापरू शकता. मी इथे जिरे आणि ओवा दोन्हीचा वापर केलेला आहे. आणि जर आवडत असेल तर 1/2 चमचा काळी मिरी कुटून टाकली तरी छान लागतं. आपली पातळ पोळी लाटून झालेली आहे. साधारण आपल्याला अशी लाटायची पातळ. आता आपण हे कापून घेऊया. तुम्ही फिरकीचा चमचा असतो त्यानेही कापून घेतलं तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. तर मी थोडासा असा त्रिकोणी शेप देणार आहे. मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडक तापून घ्यायचं आहे. आता ह्या शंकरपाळ्या मी काढून घेणार आहे. एका प्लेटवरती काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या शंकरपाळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता पहिली पोळी जशी लाटली तशीच मी ही पोळी लाटून घेणार आहे आणि ह्याच्याही शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. ह्याही मी कापून घेतलेल्या शंकरपाळ्या त्याही मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आपल्या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत, त्या मी तुम्हाला तळून दाखवते. तेल चांगलं तापलेलं आहे.
आता आपण त्यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेऊयात. तेल आधी चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळी चांगली खुसखुशीत कुरकुरीत होते. जरी आधी एकमेकाला चिकटली असेल तरी तेलात सोडल्यावरती एकदम सुट्टी होते. आपल्याला शंकरपाळी थोडी गुलाबी रंगावर तळून घ्यायची आहे. आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, चांगला हलका गुलाबी रंग आला आहे. आता आपण त्या काढून घेऊया टिश्यू पेपरवर, म्हणजे जास्तीचं तेल निघून जाईल. मी ह्याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. तयार झाल्या आपल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या. करायला अगदी सोप्या आहेत आणि खायलाही खूप सुंदर लागतात. तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये नक्की करून पहा. आणि ह्या शंकरपाळ्या आपण चहाबरोबर, कॉफीबरोबर खाऊ शकतो किंवा आधीमध्येही कधीही करून आपण खाऊ शकतो. खूप सुंदर लागतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दीप्स किचन मराठीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.